नमस्कार. प्रुडंट मिडियाच्या हॅलो दोतोर कार्यान तुमकां सगळ्यांक मना काळजासान येवकार. तुमकां येवकार दितना आज आमचे वरचे दोन तज्ञ दोतोर आसात, डॉक्टर पवन राजूरकर आणि डॉक्टर निवीद यमगर. दोनूय हाडाचे तज्ञ दोतोर आसात आणि विशय आमचो सगळ्यांचो आवडतो विशय आसा, सगळ्यांकूच जाणा जावन घेवपा सारको विशय आसा, सगळ्यांच्या जिवा भावाचो विशय आसा आणि तो म्हणजे हाडां आणि सांधे हांचें आरोग्य. प्रत्येक मनशाक हाडां आसतात, सांधे आसतात. वयानुसार ते कशे कशे तातूंत प्रॉब्लेम्स जावं शकतात किंवा आनी कितें प्रॉब्लेम जावं शकता हेची विस्कटान म्हायती करून दिवपा खातीर डॉक्टर पवन आनी डॉक्टर निवीद आमचे बरोबर आसात. डॉक्टर नमस्कार, वेलकम. दोगूय महाराष्ट्रीयन आशिल्ल्या कारणान मराठी उलयतले, मदीं मदीं इंग्लीश उलयतले किंवा इंग्लीश चड उलयतले आनी मराठीन उलयतले, पण समज एज अँड वेन म्हणटा तशें हांव तुमचे बरोबर आसतलोच. डॉक्टर, जेव्हा आपण हाडां म्हणजे जॉइंट्स आणि त्यांचे बोन्स ह्यांचं हेल्थ ह्याच्याविषयी बोलतो तेव्हा सगळ्यात आधी एक क्वेश्चन येतो तो म्हणजे व्हॉट यू मीन बाय ऑस्टिओपोरोसिस अँड व्हॉट यू मीन बाय आर्थरायटिस. तर मला वाटतं ऑस्टिओपोरोसिस ह्याच्याविषयी किंवा ऑस्टिओ आर्थरायटिस ह्याच्याविषयी तुम्ही तुमच्या यू कॅन गिव्ह अ एक्सपर्ट कमेंट ऑन दिस. व्हॉट यू मीन बाय दिस? Okay. Hello. I am Dr. Pawan Rajurkar, consultant joint reconstruction surgeon in Victor Hospital. As you said, osteoporosis is nothing but a silent disease, or you can say silent illness of bone and joint. So what happens is in osteoporosis, eventually your bone density and strength of bone will lost, and it will become fragile and leads to fracture in elderly, or you can say in as the age advances, in all ages and all gender group. So it is nothing but a disease of bone basically. Yeah. आणि सर ऑस्टिओ आर्थरायटिसमध्ये काय असतं? ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे आपले जे जॉईंट्स असतात तो एव्हरी जॉईंट विल हॅव अ कव्हरिंग. सो दॅट कव्हरिंग आपल्याला थोडी मदत करते की जॉईंट फ्री मोबिलिटी व्हायला. सो वेन दॅट कव्हरिंग गोज ऑफ, म्हणजे ते जर कव्हरिंग निघालं वयामानाने आपलं हाडाची झीज होते. सो ती झीज झाल्यानंतर ती जी मुवमेंट आहे ती फ्री होत नाही. सर त्याला आपण ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो. त्यामुळे होणारे जे पेन आहे, जी वेदना आहेत त्यांना आपण ऑस्टिओआर्थरायटिसचा करार देऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये सर ग्रेड्स आहेत, म्हणजे वी कॅन ग्रेड इट फ्रॉम 1 to 4. सो अँड देर आर मल्टिपल थिंग्स दॅट ॲड्स ऑन हिअर ॲज वेल. सर नुसतं ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये असं नसतं की ते कार्टिलेजच झालं, त्यानंतर आपल्याला बोन चेंजेस सुद्धा दिसायला येतात. वेन आर बोन गोज इन टू व्हायरस, म्हणजे थोडंसं असं तिरके होऊन जातात, वागतात पाय, तर ते एक असू शकतं. त्यामध्ये इट्स इज ऑल्सो अन ऑस्टिओआर्थरायटिसचं एक फीचर आहे ते. सो बेसिकली दोन्ही डॉक्टर आमकां सांगला की ऑस्टिओआर्थरायटिस आणि ऑस्टिओपोरोसिस म्हणजे कितें. आणि तो एक महत्वाची गजाल अशी आसा की हे दोनूय किंवा हाका लागून जे प्रॉब्लेम्स उत्पन्न जातात ताका मॅनेज करपा खातीर आज तांचे हॉस्पिटल आमचे बरोबर म्हणजे गोंय सरकारची DDSY स्कीम आसा, तशेंच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आसा, ह्या दोनूय योजना तांच्या हॉस्पिटलान कार्यरत आसात, कार्यान्वित आसात. सो दे आर ऑल जॉयनिंग हँड्स फॉर द हेल्थ ऑफ गोवन सिटीजन्स अशें म्हटल्यार अतिताय जावचें ना. आनी दॅट वील रायट, कारण आज खंयचेच आरोग्य खंयचीच भलायकी ही एका पर्टिक्युलर इन्स्टिट्युशनाची हे प्रिरोगेटिव्ह आसूं शकना. तर इट इज अ दिस थिंग विच इज शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटी आय शुड से. आणि ह्या दृश्टिकोनांतल्यान तांचे म्हणजे आणि खरेंच म्हणजे गोंय सरकारचें आमकां सदांच कौतुक दिसता की अशी जी DDSY सारकी स्कीम आसा आज ही खंयच्याच राज्यान आनी खंयच्याच देशान म्हणजे खंयच्याच राज्यान तरी ना. सो आज हाचो फायदो खंयच्या पेशंटाक किंवा रुग्णायकाक जावं शकता किंवा हाचे कितें कॉम्प्लिकेशन जालें किंवा ऑपरेटिव्ह कितें पडलें जाल्यार ताचो फायदो म्हणजे चडशे जे म्हणजे हाचो एक्सपेन्सीस आसा ते सरकारच्या DDSY स्किमींतल्यान वता आनी तो एक खरोच बरो दृश्टिकोन आसा. सो डॉक्टर, वॉट यू मीन बाय वॉट आर द रिस्क फॅक्टर्स फॉर हॅपन्स इन ऑस्टिओपोरोसिस and arthritis also, and how they can be prevented? Right. So in osteoporosis, what I will tell you the causes of osteoporosis. भारतामध्ये at least in India, so the first basic cause for osteoporosis is sedentary life. We are so inactive nowadays, and that is leading to early age people we can see osteoporotic bones. So that is the most common cause for osteoporosis. The second thing is like you are inactive, like you are doing lack of exercises and improper diet. So that, and again one more thing, the weight, your body mass index is, if it is more, so that also leads to osteoporosis. And last but not least is the age. As the age naturally age advances, osteoporosis is definitely bound to happen with every age at the age advances. Yeah. खूप महत्वाचा मुद्दा असा. डॉक्टरांनी सांगला की हे जे दोन्ही दुयेंसां जातात ताचे एक कारण म्हणजे आम्ही एक्सरसाइज करना, म्हणजे आम्ही कशा म्हणजे दिसभर बसून रावतात.
आणि हाका लागून जे एट यंगर एज ऑल्सो म्हणजे तरुणपणान सुद्धा ही दुयेंसां जी युजली आमकां जाणटेपणान दिसून येता ती पयलीं जावं शकतात. ताचें एक कारण म्हणजे परत हांव रिपीट करता की तुमी बसून रावतात आनी अशें करप हे योग्य न्हय. यू शूड बी प्रॉपरली एक्सरसायज आनी जशें ताणें सांगलां की प्रॉपर न्यूट्रिशन आनी एक्सरसायज. न्यूट्रिशन म्हणजे आज आमकां जें कितें आमी खातात दर फावटी दर प्रोग्रामी ह्या बद्दल उलयतच असतात की भायलें खावं नाकात किंवा फास्ट फूड जंक फूड हाका लागून जी आमची सगळी भलायकी बिघडल्या ताचें म्हणजे हें फक्त भलायकीचे बाकीचे फिचर्स न्हय. इट इज नॉट जस्ट लायफस्टायल डिसऑर्डर. जशें डॉक्टरान सांगलां की हातून आतां इनफॅक्ट द वे वॉट यू हॅव सेड इट लुक्स लायक म्हणजे ऑस्टिओ आर्थरायटीस अँड ऑस्टिओपोरोसिस ऑल्सो कमिंग एज अ लायफस्टायल डिसऑर्डर. एक्झॅक्टली. बरोबर. सर तुम्हाला काय सांगायचं होतं? सर अजूनही आपल्याकडे अजून थोडे रिस्क फॅक्टर्स असू शकतात. फॉर एक्झाम्पल स्मोकिंग, अँड इन गोवा वी नो मोस्टली अल्कोहोल is also one of the risk factors for osteoporosis. Porosis मध्ये हाडं ठिसूळ होतात. फॉर एक्झाम्पल इफ यू वॉन्ट टू टॉक इट इन लेमन्स हाडं ठिसूळ होतात म्हणजे त्यामुळे काय होतं फ्रॅक्चरचे चान्सेस वाढतात. मग जर आपण एका 60-70 वर्षाच्या माणसाला पकडलं आणि इफ ही हॅव अ ट्रिवियल फॉल म्हणजे जस्ट असा एक चेअरवर बसलेला सरकला आणि पडला खाली, त्यामुळे पण चान्सेस ऑफ हिप फ्रॅक्चर्स आर मोर. आणि हिप फ्रॅक्चर अशी गोष्ट आहे की आपण ती सोडून चालत नाही. इट विल नॉट हील ऑटोमॅटिकली. जे आपण बाकीचे फ्रॅक्चर्सला जस्ट एक प्लास्टर लावला आणि यू कॅन लीव्ह इट. बट फॉर हिप फ्रॅक्चर वी हॅव टू अंडरगो सर्जरी. तर त्यासाठी एक सर्जरी करावीच लागते. सो टू प्रिव्हेंट दॅट वी हॅव टू टेक फ्यू मेजर्स अँड वी हॅव टू like do some lifestyle changes. So that is one thing is necessary. So this is a real addition I should say की bone health किंवा जॉईंट हेल्थ इज ऑल्सो कमिंग इन टू लायफस्टायल डिसऑर्डर्स. एक गोष्ट. दुसरी डॉक्टरांनी सांगला ती खूप महत्वाची गोष्ट आसा आनी आमच्या खातीर खूप महत्वाची गोंयच्या लोकां खातीर की स्मोकिंग म्हणजे सिगरेट ओडप किंवा विडी ओडप किंवा तंबाखूचें सेवन आणि सोरो पिवप खंयच्याय पद्दतीचो. आय एम नॉट सेईंग कारण खूब लोक अशें कितें म्हणटा ना आपूण फक्त बियर पिता. सो हो बियर पिता किंवा फक्त अमकेच पिता ना इल्लेशें पिता एकच पॅक घेता केन्नाय पिता पार्टेक केन्नाय वता किंवा पार्टी आसल्यारच पिता पण पार्टी दर दिसा आसता. ह्या पद्दतीचें जें जस्टिफिकेशन आसा पळय तें मातशें कमी आनी कुशीक दवरून वी हॅव टू फोकस. आणि स्पेशली तांणी सांगलां की जशें एज वाडटा म्हणजे वय वाडटा तेन्ना समजा तुमी पडले आनी जर तुमचे हिप बोन म्हणजे हे जर हाड पोटा कडले जर फ्रॅक्चर जालें जाल्यार इट इज अ ट्रिवियल इंजरी. आनी दुसरें म्हणजे ताका तशें आमी प्लास्टर घालता किंवा अशें रॉड घालून ते स्क्रू करता आनी तशें जायना तें. सो इट टेक्स अ लाँग टायम आनी इट कॅन कॉज लॉट ऑफ कॉम्प्लिकेशन. सो प्रत्येकान आपल्या भलायकी कडेन एक वेगळ्या नदरेंतल्यान पळोवप आनी आपली योग्य ती काळजी घेवप खूब महत्वाचें. Doctor, now another question. What is the role of vitamin D or what is the role of going into sun, exposure to the sun? Right. So as we know, osteoporosis is nothing but the deficiency of calcium and vitamin D. So what happens is we need daily in a diet 1000 to 1200 milligram of calcium in per day. That is calcium, and vitamin D3 which is like 500 to 600 international unit per day, which is a daily requirement after 40 years of age. Every person who ages after like 40 years, so he need to take this balanced calcium and vitamin D3. So naturally like in the diet we can take like ragi is a high calcium resource. Ragi or nachni, you can Marathi nachni, it is available in the market, easily available. So again in green leafy vegetables you get this one calcium, and then drumstick sabji, shevga bhaji. So these are some natural resources. And definitely non-veg like fish and the chicken, mutton, whatever these also has this calcium content in it. But there is very less vitamin D resources available. So natural, definitely sun exposure at least 15 minutes midday, not early sunrise and not in the late. So midday sunrise you should expose your like face and head and leg. So 15 to 20 minutes a day per day. It is essential for to take your vitamin D. So and there are some fortified foods in the market. So like those foods you can have in a diet, and if not then supplements are there, so you should take supplements in the form of medicines. Yeah. बरं म्हाका सर डॉक्टरान सांगला हाचो मातसो हे विस्कडो ह्या खातीर सांगता की सगळ्या लोकांक सारकें कळचें. ह्यो विटामीन डीचो तेंच्यानी सांगला सिंपल सोर्स अँड द बेस्ट सोर्स इज नॅचरल आसा. कांयच पयशे खर्च करचो पडना. ते म्हणजे वताक रावप. दनपारच्या वेळार कमीत ते 15 ते 20 मिनटां तुम्ही बॉडीक म्हणजे एक्सपोज करपा जाय. म्हणजे शरिराक सुर्याच्या किरणांक एक्सपोज करपा जाय. तेन्ना तुमकां ते एडुकेट मेळटा. दॅट इज मोर दॅन सफिशियंट. समजा हे करूच शकले ना जाल्यार बाकी सोर्सीस तांचे सांगले की मस्काच्यो सांगो सांगल्यो, नाचणे सांगले की हे सगळे जे पदार्थ आसात तांच्यातल्यान आमकां विटामीन डी मेळूं शकता, कॅल्शियम मेळूं शकता. पण हाच्या बरोबर सगळ्यात बेस्ट म्हणजे विटामीन डी खातीर वताक रावप. सो सनरायज म्हणजे एक्सपोजर टू द सन. डॉक्टर मला एक सांगा की ह्याच्या बरोबर आपण जेव्हा म्हणतो की एक महत्त्वाचा घटक, कारण बऱ्याच वेळे मोस्ट ऑफ द थिंग्स वेन एवर वी आर डिस्कसिंग अबाउट प्रॉब्लेम्स ऑफ द बोन, स्पेशली लोअर हाफ,
सगळ्यात एक महत्त्वाचं डिस्कशनमध्ये डॉक्टर म्हणतो वजन कमी करा, वजन कमी करा. अँड म्हणजे वजन माझा साईड म्हणजे इग्नोरंट आउट ऑफ इग्नोरन्स आय एम आस्किंग की वजन वाढतं तसं ते बोन्स पण तितके स्ट्रॉंग होत नाहीत का, हा माझा पहिला प्रश्न. आणि जर त्याच्यामुळे जर प्रॉब्लेम्स आहेत तर कोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम्स येतात आणि हाऊ टू मॅनेज दॅट. सो सर वजन जेव्हा वाढतं तर इट्स लाईक द होल बॉडी वेट इन्क्रीजेस. असं नाही की ह्या साईडचंच वाढतं ह्या साईडला. बरोबर. आणि मोस्टली इंडियन लोकांमध्ये मोस्टली टमी इज समथिंग दॅट इन्क्रीजेस फास्टर दॅन एव्हरीवन एल्स. बरोबर. सो त्यामध्ये काय होतं सर, वेन देर इज बोन्स आर फिजिकल थिंग. सो वेन द बोन्स आर म्हणजे एक हाड एकामेकांवर बसलेत आणि तुम्ही त्याला वरून जर जास्त वजन दिलं, सो दे चान्सेस ऑफ फ्रिक्शन जेव्हा पण ती मुवमेंट होणार ते फ्रिक्शनचे चान्सेस वाढतात. सेकंड थिंग, एक जेव्हा लहान मुलगा पडतो तर त्याला इंजुरीचे चान्सेस कमी असतात बिकॉज ही इज लाइटर इन वेट आणि त्याच्या हातावर जास्त जोर नाही पडत. बट तेच जर एक 100 किलोचा माणूस खाली पडला तर चान्सेस ऑफ बोन इंजुरीज आर हाय. का? कारण ते वेट जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेट वाढल्यामुळे बोनची क्वालिटी सुद्धा कमी होते बिकॉज द फॅट डिपॉझिशन इज मोर इन द बॉडी. त्यामुळे पण एक रिझन आहे. जो टेस्टोस्टेरॉन ऑल्सो डिक्रीजेस, दॅट ऑल्सो प्लेज अ व्हेरी मेजर रोल इन ओबेसिटी जे आपण आहे. आणि दॅट ऑल्सो लीड्स टू सायकोलॉजिकल इश्यूज म्हणजे कॉन्फिडन्स कमी होणं. ओके, देन सायकोलॉजिकल अजून इश्यूज असतात त्यामुळे पण ते फरक पडतो तिथे. सो बेसिकली आपण असं म्हणू शकतो की रिक्षावर तुम्ही ट्रक सारखं सामान घालू शकत नाही. तितकं सामान तर रिक्षाचे सगळं टायर पंक्चर होणार किंवा काहीतरी त्याला डॅमेज होणार. साधं सिंपल म्हणजे. सो हो शुअर शुअर. So osteoporosis, like I said, it is a silent disease. You never know when you are going to be in that process. So at the age of 40 years, so there is wear and tear and naturally building up all this muscle bone will happen. So even obese patient may not feel that pain of osteoporosis by the age of 40 or 45. Correct. But after 45, there is like osteoclastic activity increases more rather than osteoblastic. The building capacity will decrease. So after 45, the obese patient will have more pain, osteopenic pain. So because of that obesity, they will come early to us. And by the time they come to us, on X-ray, what you see is that there is more bone strength has come down in that patient. So that is the reason, because they will only realize after 40 and 45. But that's the reason, because obesity is really very important factor while managing osteoporosis. डॉक्टरांनी सांगलाय तेव्हा मातशा वेगळ्या पद्धतीने सांगता की ताणें सांगलाय की हे जे वजन वाडटा त्या खातीर जे हाडां आसता तेजे ठिसूळपणा वाडटा. ठिसूळपणा वाडटा म्हणजे बेसिकली कशें आसता, आमचे चिरे जेन्ना आमी पळयता की खंयचे घर बांदून चिरे हाडटा तातूंत भितर ती माती आसता आनी जे थोडे स्ट्रॉंग चिरे आसता म्हणजे ताका माती सामकी कमी आसता आनी ते बरे तग धरतात पावसान सुद्दां. सो जर त्यांनी अशी एक्टिविटी आमच्या शरिरान चालू आसता म्हणजे जे नवे हाते फिचर्स तयार जातात आनी पयलींचे वतात, पण जेन्ना ते पयलींचे चड वचपाक लागतात तेन्ना ते हाडां ठिसूळ जाता म्हणजे ते मातशी पोकी कशी जाता आनी मोडो शकता. हाचे खातीर वजन हे सुद्दां एक म्हत्वाचो घटक आनी ताचेर कंट्रोल दवरप खूब मोलाचें आसता. अपार्ट फ्रॉम युअर डायट, वजनाचेर कंट्रोल दवरप. अगेन इट कम्स टू अगेन लायफस्टायल डिजीज. अगेन वी आर कमिंग टू द सेम थिंग. अँड सी वी आर ऑलवेज आय ऑलवेज से वी आर दिस पार्ट ऑफ लर्निंग की जेन्ना तुमी म्हणटा हाडां विशीं उलयतात तेन्ना ही 40 वर्सां उपरांत जावपी प्रक्रिया प्रत्येकान लक्षांत दवरपाक जाय, प्रत्येकाच्या मतीन आसपाक जाय. तेन्ना आपली काळजी योग्य पद्दतीन घेवप हें प्रत्येकाचें कर्तव्य आसता अशें म्हणूंक शकता. डॉक्टर मला सांगा, हे ऑस्टिओआर्थरायटिस किंवा ऑस्टिओपोरोसिस आपण जेव्हा म्हणतो किंवा ह्याच्यामुळे आपल्या डेली लाईफमध्ये काय फरक येतो का? ऑस्टिओपोरोसिस आणि आर्थरायटिसमध्ये बेसिकली क्वालिटी ऑफ लाईफ डेफिनेटली कॉम्प्रोमाइज होणार, कारण पेशंट हा नेहमी पेन आणि पेन, कारण ऑल आवर बॉडी लाईक एव्हरी स्ट्रक्चर इज ऑन द बोन ओनली. Once the bones start degeneration, wear and tear starts, so patient will have pain throughout his day and night. So quality of life definitely hampers, and there is in the recent data which shows because of low back pain and osteoarthritis. So most of the disability is because of this low back pain and osteoarthritis. Most of the people will disabled for their lifetime. So newer technology has come up and they can definitely improve your quality of life. अच्छा, आय वुड लाईक टू ॲड ऑन दॅट ॲज वेल. सर ऑस्टिओपेनियामध्ये बेसिकली ॲज सर सेट की पेन होतं आणि ते पेन इनडिफरन्शिएट असतं. कोणाला ठराविक माहीत नसतं की अरे ह्या रिझनमुळेच पेन आहे, बिकॉज वी कांट जज इट डायरेक्टली वेन पेशंट कम्स टू ओपीडी. सो ते जज करायला पण थोडं डिफिकल्ट पडतं, कारण वी डोंट आपण डायरेक्ट पेशंटला डेक्सा स्कॅन करूनच आणून देत नाही आपल्या हातात. सो ते फार डिफिकल्ट पडतं. तर ते लोक जोपर्यंत ओपीडीला येतात तोपर्यंत त्या लोकांचं 1-1.5 महिन्याचं दे हॅव स्टॉप्ड वर्किंग, ऑफिसला वगैरे जात नाहीत आणि ते बोलतात माझं पेन आहे, त्यामुळे ते कामही सुद्धा करू शकत नाही. मग ते त्यांच्या डेली लाईव्हलीहूडवर पण थोडंफार फरक पडतं तिथे.
सो डॉक्टर मला सांगा, आता आपण ह्याविषयी ज्यांना बोलतो तेव्हा एक कॉमन फीचर्स म्हणजे व्हॉट आर दॅट सायन्स अँड सिम्पटम म्हणजे याचं कॉमन प्रेझेंटेशन कसं असतं. कारण बऱ्याच वेळा आपण काय असतं, एक तर आपण इग्नोर करतो, नाही थोडंसं आहे, नाही परवा इथं चालत गेलो होतो, नाही लहानपणी इथं पडलो होतो, किंवा असं काय कोरिलेट करून ते म्हणजे असं इग्नोर करतात, म्हणजे लक्षात येत नाही, किंवा दे डोंट थिंक दॅट दिस इज नीड फॉर मी टू गो टू डॉक्टर. किंवा आपल्या टीव्हीवर कुठे ॲडव्हर्टिजमेंट येत असतात की हे लाव ते लाव, नाही तर हा डॉक्टर आहे, ऑर्थो नाही तर फॉर्थो कोणतं येतो तोच. सो हे सगळं करण्यापेक्षा योग्य डॉक्टरकडे जर घेऊन योग्य सल्ला घेऊन जर त्यांनी योग्य वेळी योग्य उपचार केले तर मला वाटतं बऱ्याच अंशी त्याचा फायदा होऊ शकतो. सो हा अप्रोच जेव्हा आपण मनात ठेवतो त्यांना व्हॉट आर युअर म्हणजे तुमचं हे हे मनात ठेवून जर आपण त्यांचे सायन्स अँड सिम्पटम फीचर्स कसे असेल ते थोडक्यात आम्हाला सांगा. बेसिकली ऑस्टोपोरोसिसमध्ये देर इज लाईक स्टेजेस, ॲक्यूट, सबॲक्यूट अँड क्रोनिक. पहिल्यांदा पहिले 2-4 आठवडे पर्यंत पेन जो असतो नॉर्मली पेशंटला लक्षात येत नाही. जनरली दॅट टाइम दे कॅन गो टू देअर लोकल फिजिशियन, जनरल फिजिशियन. They can like a simple analgesic, they can have any liniment and ointment they can on that. If it subsides then it is okay. If it takes like little longer time and if the pain advances like in a later stage like subacute or maybe in the chronic, but that is the real time they should see their specialist. So that time only they are able to diagnose early and we can start the treatment very in early stages, so that we can just delay their advance. We cannot stop any osteoporotic or osteoarthritic progression, but definitely we can delay this progression. That we can do. So definitely if you arrest that this thing means if we delay definitely the health will improve. Yeah, exactly. So ही एक महत्त्वाची गजाल असा की ज्यांना तुमची भलायकी इम्प्रूव्ह जातली त्यांना तुमचे बाकीचे पेन किंवा हे जे दुखता आणि हे जे बाकी फीचर्स ते कमी जातले, तुमका एक बऱ्या पद्धतीन आरोग्याचा आस्वाद घेवपाक मेळटलो, चलता भोंवता अशें तुमकां करपाक मेळटलें. आणि ह्या खातीर योग्य वेळार निदान करताना तुम्ही डॉक्टराचो सल्लो घेवप महत्वाचें, मग तज्ञ दोतोराचो. दॅट्स आय विल पुट इन अ राईट वे. डॉक्टर आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे आपला, सी आता हे अपार्ट फ्रॉम हे तुमचं एक क्लिनिकल हिस्ट्री झालं, व्हॉट आर द इन्व्हेस्टिगेशन वॉट यू फील आर इसेन्शियल किंवा महत्त्वाचे आहेत, कारण आणि वेदर दोज इन्व्हेस्टिगेटिव्ह प्रोसेस आर अवेलेबल एव्हरीवेअर आणि कॉमनली. सो सर आपण इन्व्हेस्टिगेशन्स बघायला गेलो तर पेशंट आला जनरलाइज पेनमुळे. सो जनरली व्हॉट वी सजेस्ट इज एक्सरे, की एक कॉमन एक्सरे, फर्स्ट एक्सरे, की काही इंजरी नाही आहे ना. बिकॉज समटाइम्स इन हिस्ट्रीमध्ये पण कधी कधी ते लोक नाही बोलत, सम ट्रिवियल फॉल ते पण विसरून जातात की हा पडलेलो करे. तर एक बेटर ऑप्शन टू फर्स्ट गो विथ एन एक्सरे. एक्सरे मध्ये आपण बघतो की काही क्लिनिकल फाइंडिंग्स असे नाही आहेत म्हणजे दॅट आर सजेस्टिव्ह ऑफ ऑस्टिओपेनिया. वन थिंग वी कॅन गेट इज अन एक्सरे ऑफ द हिप वेअर वी हॅव टू सी समथिंग कॉल्ड एज अ सिंग्स इंडेक्स. सो त्यामध्ये आपल्याला एक कळतं, पण इट्स अगेन अ लिटल बिट लाईक डायसी थिंग. सो त्यावर आपण कन्फर्मेटरी नाही बोलू शकत. सो फॉर कन्फर्मेशन वी सजेस्ट अ पेशंट टू गेट गो फॉर अ डेक्सा स्कॅन. सो त्या स्कॅनमध्ये काय होतं, 3 जाग्याच्या बोन्सचे दे टेक अ स्कोर, टी स्कोर आणि झेड स्कोर असं म्हणतो. तर एक आहे मणका, दुसरा आहे रिस्ट आणि तिसरं आहे हिप्स. या 3 व्हॅल्यूज जेव्हा आपण इव्हॅल्युएट करतो आणि त्या बेसिसवर मग आपण ते ऑस्टिओपिनिया आहे की ऑस्टिओपोरोसिस आहे ह्या ह्याच्यामध्ये आपण क्लासिफाय करू शकतो. अच्छा. सो डॉक्टर म्हणजे एकदा आता हे आपलं निदान झालं असं आपण समजा, कारण तुम्ही सांगितलं इन्व्हेस्टिगेटिव्ह प्रोसेस. आता हाऊ यू मॅनेज म्हणजे ह्यातलं मॅनेजमेंट, आता मी अर्ली मॅनेजमेंट तुमचं म्हणजे आपल्याकडे कारण 5 मिनिटं आहेत, तर यू चूज म्हणजे तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन अर्ली मॅनेजमेंट आणि मॅनेजमेंट ऑफ द कॉम्प्लिकेटेड केसेस हा तुम्ही तुमच्यात म्हणजे. सो अर्ली मॅनेजमेंटमध्ये जर बघायला गेलं तर तो माणूस जर ऑस्टिओपिनिया मध्ये आहे म्हणजे माइल्ड केसेसमध्ये, सो वी स्टार्ट हिम ऑन कॅल्शियम सप्लिमेंट्स आणि विटॅमिन डी सप्लिमेंट्स, त्यांनी जवळपास सेटल होऊन जातं. पण जर समजा थोडं लेट आहे, ऑस्टिओपोरोटिक स्टेजमध्ये आहे, सो वी हॅव टू स्टार्ट सम हायर ड्रग्स. त्यामध्ये एक बिस्फॉस्फोनेट्स म्हणून एक ड्रग्ज येतात जे वी कॅन गिव्ह इट इन मल्टिपल वेज. तर एक असतं तर जे ॲलेंड्रोनेट म्हणतो आपण त्याला, तर ते डेली डोसेस असतात. एक झोलिंट्रोनिक ॲसिड असतं, ते इंजेक्शन असतं, ते वर्षातून एकदा घ्यावं लागतं. अच्छा. आणि ह्याच्यामध्ये ह्या ड्रगमध्ये एक असतं की आपलं वी हॅव टू गिव्ह अ ड्रग हॉलिडे. अच्छा. सो ड्रग हॉलिडे म्हणजे तो एक आफ्टर अ स्पॅन ऑफ 3 years वी हॅव टू स्टॉप दॅट ड्रग फॉर 2 years स्पॅन. अच्छा. सो तो एक महत्वाचा पॉईंट आहे तो. आणि आफ्टर दॅट वी रिस्टार्ट द ड्रग, नॉट अन इश्यू. सो तो एक ड्रग हॉलिडे द्यायला लागतो आपल्याला, तो एक महत्वाचा पॉईंट आहे ते. आणि नवीन ज्या गोष्टी आल्या आहेत, फॉर एक्झाम्पल डेन्युसोमॅब नावाची एक अजून एक ड्रग आहे, टेरिपॅराटाइड आहे, पण दीज आर डेली इंजेक्शन्स. आणि डेन्युसोमॅब इज वन्स अ 6 months इंजेक्शन. ते आपण आता नवीन ड्रग्ज आहेत जे आपण यूज करतो आता, म्हणजे आपण यूज करू शकतो. Yes. दे आर अवेलेबल. सर व्हॉट यू फील आता ह्याचा झाला, हे आपला बेसिक सुरू झाला, मग आता पुढे पोहोचलो. लाईक सर सेड मेडिकल मॅनेजमेंट डेफिनेटली वी डू, बट पेशंटचं एक मेंटॅलिटी काय असते, व्हेनेवर दे कम्स टू सी अस, they just want medicines, but what I suggest is they should do exercise, because after 40 years and 45 years our muscle strength will start degeneration. So the only exercise will help to cope up with all this pain and all this osteoporotic activity. So I will suggest all patient who
have in their lifetime whatever the pain, bony pain, so they should start exercise, whatever, like low contact surface, like cycling, swimming, walking, not running. I cannot tell running, but at least walking they can start. So eventually these will help, and like balanced yogas exercise. There are like balanced exercise in the form of yoga or pilates. So on the top, medicines are just a supplement. Correct. But exercise is the basic treatment when we see the patient in early stages. That is the only treatment in early stages. So that we should depend more, or we should rely more on exercise, not on the medicines. So they will make you addict. Right? Correct. So हे मी समअप करताना असे म्हणे की खुद को कर इतना बुलंद की तकदीर लखने से पहले खुदा बंदे से पूछे बोल तेरी रजा क्या है. म्हणजे ह्याप्रमाणे जर आपण म्हटलं तर आपण यू हॅव टू मेक युअर सेल्फ स्ट्रॉंग. त्यासाठी एक्सरसाइज, प्रॉपर न्यूट्रिशन, प्रॉपर डाएट हे महत्त्वाचे घटक आहेत. कधी कधी असं होतं की सिन्स दे आर इंटू, म्हणजे त्यांना पेन सुरू झालेले असते, मग ते चालू शकत नाही म्हणजे चालत नाही म्हणून वजन वाढतं. इट इज अ विशियस सर्कल. आणि हे दुष्टचक्र सुरू झालं की आणि परत प्रॉब्लेम. सो बेस्ट म्हणजे मला वाटतं कॅच दॅम यंग. जेव्हा तुम्ही वेन यू आर यंग ओनली यू शुड स्टार्ट ऑल दिस गुड ॲक्टिव्हिटीज. यू शुड हॅव गुड हॅबिट्स. चालायचं, उन्हात एक्सपोजर, प्रॉपर डाएट, आणि एक स्ट्रेस फ्री. जसं सरांनी सांगितलं की आता योगा हे सगळेच आम्ही आमच्या जर दिसपट्ट्या जेणे दवरले जाल्यार वी विल हॅव अ हेल्दी लायफ फॉर द इयर्स टू कम, अँड देन आवर वी ऑल्सो रिमेन हेल्दी, बोन्स विल ऑल्सो रिमेन हेल्दी. मला काय दिसता की आयच्या कार्याच्या निमतान बरीच आमची चर्चा जाल्या. अपार्ट फ्रॉम दीस केन्ना केन्ना कॉम्प्लिकेशन जाता अँड दे रिक्वायर, जशें आतां उद्धव सरान सांगला की त्याचे ते बोन्स जॉयंट्स धरतात, ताका लागून कॉम्प्लिकेशन जाता, मागीर तो जॉयंट रिप्लेसमेंट आसा. अशा तरेतरेचे आज उपाय एडवान्सूय आसा, म्हणजे इफ यू गो टू सेकंड स्टेज. आणि फॉर्च्युनेटली दे आर पार्ट ऑफ द सिस्टम. जशें सुरवातीकच सांगला की DDSY आसा, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आसा, ह्यो सगळ्यो सुविधा तांच्या हॉस्पिटलांत उपलब्ध आसात, तशें ते गोवा मेडिकल कॉलेजीन किंवा बाकीच्या सेंटरांनी उपलब्ध आसात. आमचो मुख्य हेतू आसा की लोकांक ज्ञान मेळचें, लोकांक हेची जाणविकाय निर्माण जावची, एक अवेअरनेस निर्माण जावची, अँड दे शूड go to the doctor at right time with proper treatment and should enjoy the healthy life. डॉक्टर, या कार्यक्रमात तुम्ही मुद्दाम इतक्या लांबनं आलात and you have joined this program. So thank you very much. It's an awareness program. So thank you very much. तुमका सगळ्यांक आजांचान देव बरें करूं. नमस्कार.